सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। वैभववाडी तालुक्यात अवकाळी पाऊस आणि चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून पंचायत समिती सभापती सिद्धेश रावराणे यांनी नुकसानग्रस्त गावांचा दौरा करत परिस्थितीची पाहणी केली आहे। तातडीने पंचनामे पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत। गेल्या 3 दिवसांपासून वैभववाडी तालुक्यात मुसळधार अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यानं थैमान घातलं होतं। तितवली, वेंगसर, मांगवली, पुनर्वसन, गावठण, कुसूर, कुंभारी आणि सोनाळी, नानिवडे या गावांमध्ये अनेक घरांचं आणि गोठ्यांचं नुकसान झालंय। या पार्श्वभूमीवर पंचायत समिती सभापती सिद्धेश रावराणे यांनी संबंधित अधिकाऱ्यांसह नुकसानग्रस्त भागाचा दौरा करत परिस्थितीची पाहणी केली। बाधित नागरिकांशी संवाद साधत त्यांनी नुकसानीचा आढावा घेतला। यावेळी उपसभापती साची कोलते, पंचायत समिती सदस्य सुवर्णा संसारे, विस्तार अधिकारी प्रकाश अडसुळकर, तालुका कृषी अधिकारी निरंजन देशमुख, संतोष टक्के, संबंधित गावचे सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, तलाठी आणि ग्रामस्थ उपस्थित होते। नुकसानग्रस्त नागरिकांना पालकमंत्री नितेश राणेंच्या माध्यमातून शासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील। तसेच पंचनामे तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत। दरम्यान महसूल प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे करण्यास सुरुवात केली आहे।